नमस्कार भावना, मी राजन स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, नाव आहे राज क्रिएशन. मित्रांनो आपला सर्व व्हिडिओ खूप भारी झालेला आहे, कारण की आपण आजचं ट्रेंडिंग सॉन्गवरती व्हिडिओ आणलेला. ओके मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या पुढे मी व्हिडिओ दाखवणार आहे. मित्रांनो, आधी माझं ऐकून घ्या मी जे सांगतो आहे. तर मित्रांनो, जे मटेरियल हवं आहे तुम्हाला फ्रीमध्ये दिलं आहे मी, कोणता पासवर्ड मी देत नाही कधीच. ओके तर मित्रांनो, एक करायचं आधी आपले टेलिग्राम जॉईन करा, तिची लिंक मी खाली देऊन देईन. ओके तर मित्रांनो, जॉईन करा तिथं आणि सगळं मटेरियल डाउनलोड करून घ्या. ओके फक्त आपलं मटेरियल टेलिग्रामलाच मिळतं, बाकी कुठेच मिळत नाही. ओके माझी वेबसाईट नाही, काहीच नाही काही. ओके फक्त टेलिग्राम मिळतं आपलं मटेरियल. ओके आणि जर तुम्ही इंस्टाला असं मित्रांनो, तर आपलं यार इंस्टाला फॉलो करा. तिथं मी तर सगळे जे अपडेट असतं चॅनलबद्दल ते देत असतो आणि सगळे स्टॅटस अपलोड करत असतो तिथं. ओके मित्रांनो, तिथे फॉलो करा. आणि एकच करायचं लास्टली मित्रांनो, जो आपलं कॉमेंट करा आपल्या व्हिडिओला, जेणेकरून मला समजतं की तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला की नाही आवडला. ओके मित्रांनो, आणि लाईक करा विसरू नका मित्रांनो. चला बाबा, आपला व्हिडिओ सुरू करूया. म्युझिक. Once more! Once more! Once more!